नमस्कार, मी किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे। मी आता कुठे चालली आहे तर मी चाललेली आहे नागपूर येथील सीताबर्डी मार्केटमध्ये। तुम्हाला माहीतच आहे की मी सध्या नागपूरला आहे। मी माझ्या माहेरी आहे नागपूरला। मी जेव्हा केव्हा माहेरी येते नागपूरला येते तर त्यावेळेस मी सीताबर्डीला जाऊन काही शॉपिंग करून घेते। मला जे काही हवं असलं ते खरेदी करायला सीताबर्डीला मी जात असते नेहमी। तर आत्तासुद्धा मला थोडंफार सामान लागत होतं तर मी चालली आहे बर्डीला शॉपिंग करायला। खूप डेव्हलप झालेलं आहे। पहिले आम्ही लहान होतो तेव्हा पण मी भरपूर जायची लग्नाच्या आधी वगैरे। आता थोडं कमी झालेलं आहे पण आम्ही पहिले खूप जायचं। बहीण होती सोबत माझ्या तर आम्ही सोबत जायचं। मस्त मजा येते, थोडंसं फिरायला पण मजा येते आणि शॉपिंग करायलाही मजा येते। तर आज थोडी गर्दी कमी आहे। रविवारी खूप भयंकर गर्दी असते इथे आणि पाय ठेवायला सुद्धा जागा नसते। हे बर्डीचं मेन मार्केट आहे। तर अशा प्रकारची जी स्ट्रीट शॉपिंग आहे ती करायला खूप छान वाटते। काही थोडंफार बार्गेनिंग पण करता येते आपल्याला आणि मजा पण वाटते थोडी। तुम्हाला आवडते का बार्गेनिंग करून शॉपिंग करायला? तर मला कमेंट करून नक्की कळवाल। हे एक बेकरी शॉप आहे आणि इथे विविध प्रकारचं सामान मिळते। तर मला चॉकलेट रॅप घ्यायचे होते तर त्यासाठी मी ह्या दुकानामध्ये आले होते। मी नेहमी घेते तिथून आणि आता थोडीफार भूक लागली होती तर थोडा नाश्ता करून घेऊ म्हटलं तर आम्ही ह्या दुकानामध्ये आलो नाश्ता करायला। गर्दी खूप होती आणि हे एक फेमस दुकान आहे, खूप जुनं आहे। पकोडेवाला म्हणून एक दुकान आहे। खूप गर्दी राहते इथे। नाश्ता झाल्यानंतर मग आम्ही पुन्हा निघालो। थोडीफार अजून शॉपिंग बाकी होती तर ती करायची होती। आणि हे एक व्यंकटेश मार्केट म्हणून बर्डीवर खूप फेमस असं मोठं दुकान आहे। जुनं आहे फार आणि खूप प्रकारचं सामान मिळते। सर्व प्रकारचंच तुम्हाला इथे एका ठिकाणी सामान मिळते। भरपूर अशा नवीन नवीन डिझाईनच्या नवीन नवीन प्रकारच्या वस्तू आहेत आणि खूप जुनं आहे हे दुकान। अगदी रिझनेबल रेटमध्ये इथे बऱ्याच प्रकारच्या वस्तू मिळतात। तुम्हाला कुठलीही वस्तू लागली तरी एकाच ठिकाणी मिळून जाते। तर ह्या व्यंकटेश मार्केट सीताबर्डी येथून मी काही सामान खरेदी केलं। मला जे हवं होतं ते घेऊन टाकलं आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो आणि काही मी रस्त्यावरून सुद्धा काही सामान खरेदी केलं मी। अशा प्रकारे माझी शॉपिंग झाली आणि त्यानंतर आम्ही निघालो। तर नागपूरला किंवा नागपूरच्या आजूबाजूला राहणारे बरेच जण इथे खरेदी करायला जात असतील, शॉपिंगला जात असतील, त्यांना बरीच माहिती असेल। तर माझी आजची शॉपिंग इथेच संपली आहे। तर माझा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की कळवाल आणि जर आवडला असेल तर लाईक कराल, शेअर कराल। पुन्हा भेटूयात अशा छानशा व्लॉगसोबत। धन्यवाद।